हॅलो एव्हरीवन, मी पटेल सर तुमचं स्वागत करीत आहे. आपण बनवणार आहोत एनएमएम्स एक्झामचे पॅटर्नबद्दल, बरोबर. आणि माझे इतर शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. तुमचं पण पेपर 1 साठी बघा, आपण काय त्याला मॅथ म्हणतो, बरोबर. मेंटल ॲबिलिटी टेस्ट. ते क्वेश्चन कसे असतात, स्वरूप काय असतं क्वेश्चनचं, MCQ टाईप. किती मार्काला असते, 90 क्वेश्चन असतात, 90 मिनिटाचा 90 मार्क असतात, बरोबर. दुसरा पेपर कोणता आहे, सॅटचा ॲप्टिट्यूड टेस्ट, बरोबर. कोणती आहे, ॲप्टिट्यूड टेस्ट. त्याचे पण तो पण काय स्वरूप MCQ असतो. 90 क्वेश्चन असतात, 90 मिनिटाचा टाइम असतो आणि किती मार्क असतात, 90 मार्क असतात. टोटल किती मार्क असतात, टोटल क्वेश्चन असतात 180. 3 तास भेटते आपल्याला आणि 180 मार्क असतात टोटल, बरोबर. आता हा कोणते ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे, ही सध्या एक्झाम ऑफलाईन चालू आहे आपल्याकडे. OMR शीटवरती आपण त्याला गोल गोल जे आन्सर करेक्ट असेल त्याला आपण सर्कल बनवतो, बरोबर बरोबर. आणि काय दुसरी गोष्ट काय आहे, 1 मार्क्सला काय आहे, इच करेक्ट क्वेश्चनला 1 मार्क आहे आणि निगेटिव्ह मार्किंग आहे का त्याला नाही. आणि त्याला पात्रता काय आहे, क्रायटेरिया काय, जनरल मिनिमम किती पाहिजे, 40% पाहिजे फॉर इच पेपरला. प्रत्येक विषयामध्ये पेपर 1 मध्ये पेपर 2 मध्ये किती पाहिजे, 40% त्याला क्रायटेरिया पाहिजे. म्हणजे 40% त्यांनी पास झालेले पाहिजे पेपर 1 मध्ये, पेपर 1. आणि काय पेपर 2 मध्ये किती पण 40%, दोघांमध्ये 40 सेपरेटली तो पास झाला पाहिजे. आणि SC/ST कॅन्डिडेट असेल किंवा PWD असेल त्याला किती पाहिजे, 32 पाहिजे त्याला. त्याला पण फॉर इच पेपरला, फॉर इच पेपर, पेपर 1 आणि पेपर 2 साठी पण. आता एक्झाम त्याची कधी असते, एक्झाम बद्दल सांगायचं तर डिसेंबरच्या फर्स्ट वीक मध्ये, डिसेंबर फर्स्ट वीक एवढं जनरली किंवा 10 डिसेंबरला असते, बरोबर. आणि त्याला एक्झाम फॉर्म कोण कोण भरू शकतं, 7वीचे मुलं ज्यांना 55 मार्क्स आहे, किती 55 मार्क्स आहे, जे जनरल कॅटेगरीचे किती 55 मार्क आहे. 7वीला 7th स्टँडर्डला किती मार्क आहे, 55%. आणि SC/ST असेल तर किती मार्क्स, 50 मार्क, बरोबर. किती मार्क, 50 मार्क. आणि 7वीला किती पाहिजे, जनरल कॅटेगरीला 55%, SC/ST असेल तर 50 मार्क पाहिजे 7वीला. आणि इन्कम किती पाहिजे त्या पालकांचं, 3.5 लाख, किती 3.5 लाख रुपये इन्कम पाहिजे. जे विद्यार्थी 7वीला NMS जे 7वी पास होऊन 8वीला आलेले त्यांचे इन्कम किती पाहिजे, 3,50,000. आणि 7वीला त्यांना 55% पाहिजे, SC/ST वाल्यांना 50% पाहिजे. हा फॉर्म ऑनलाईन असतो. आणि आपण सुरू करणार आहोत मॅथमॅटिक्सचे पुढच्या व्हिडिओमध्ये. मॅथमॅटिक्सचे चॅप्टर सुरू करणार आहोत, ते मेंटल ॲबिलिटी पण सुरू करणार आहोत आपण, मॅथचे पण आणि काय सॅटचे पण. मॅथ आणि सॅट दोघेही घेऊ आपण 8वीचे 8th स्टँडर्डचे, बरोबर. हा कसं वाटलं तुम्हाला न्यूज ही सांगा मला कळून कमेंटमध्ये. चॅनल लाईक शेअर आणि काय सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.